नमस्कार. नीताज व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आमच्या घराशेजारील मंगल काकूंच्या बागेत काजू काढायला जात आहोत. सोबत मम्मी, मंगल काकू आणि आमचा पप्पू देखील आहे. आपण आता पिकलेल्या काजूंसोबत काही कच्चे काजू देखील काढणार आहोत. कच्च्या काजूंची आपण भाजी करणार आहोत. पप्पू आणि मम्मी पुढे गेले. हे काजू अजून काढायसाठी तयार नाही आहेत. हे काजू आपण भाजीसाठी वापरू शकतो. मंगल काकू वरचे पिकलेले काजू काढत आहे. पप्पू पण काहीतरी शोधत आहे. यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेने काजू थोडे कमीच आहेत. हे बोंडू आमचे बकरे खातील. पप्पूला खेळायला जायची घाई लागली आहे म्हणून तो पुढे पुढे पळतोय. आपण आता एवढे काजू गोळा करून आणले आहेत. यातले पिकलेले काजू आपण भाजायसाठी ठेवून देऊ आणि हिरव्या काजूची आपण भाजी करणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काजूची भाजी बनवणार आहोत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.